सत्ता संघर्षाचा महाफैसला। मतमोजणीला कणकवलीमध्ये सुरुवात झाली आहे। आपण बघतो आहे की कणकवली जे भाजपचे माजी नगराध्यक्ष आहेत ते दाखल झाले आहेत। तसंच कणकवलीचे शहर विकास आघाडीचे नेते आहेत संदेश पारकर हे देखील आतमध्ये मतमोजणीसाठी गेलेले आहेत। पोलीस जो एकंदरीत प्रत्येकाची जी तपासणी करत आहे आणि नंतर त्याला आतमध्ये सोडत आहेत। एकंदरीत दिसते आपण कशा पद्धतीने पोलीस जी तपासणी करताना एकंदरीत दिसत आहेत। प्रत्येकाकडे जे मोबाईल असेल इलेक्ट्रॉनिक यंत्र असेल हे बाजूला काढून ठेवण्यासाठी सांगितले जात आहे। त्यानंतर त्यांना प्रत्येकाला आत सोडले जात आहे आणि जे त्याचे जे निरीक्षक असतील किंवा जे अन्य कोणी साथीदार असतील त्यांच्याकडे हे सगळं दिलं जात आहे। फक्त उमेदवारांना आतमधले लोडलं जात आहे। खबरदारी म्हणून पोलीस हे सगळं एकंदरीत करताना दिसत आहेत। ज्या तहसीलदार कार्यालयाच्या आवारामध्ये ही जी परिस्थिती आहे एकंदरीत पोलीस बंदोबस्त अशी दिसत आहे। निवडणूक जे अधिकारी आहे यांनी कडकोड जो पोलीस बंदोबस्त आहे किंवा यंत्रणा आहे ते राबवण्याचे नियोजन केलं आहे। सुशांत नाईक देखील दाखल झाले आहे। 17 प्रभाग नंबर 17चे जे उमेदवार आहेत ते सुशांत नाईक हे देखील इथे दाखल झालेले आहेत। ते देखील आता आतमध्ये मतमोजणी कक्षासाठी आतमध्ये जाताना दिसत आहे। तसं पद्धतीने तर 17 प्रभागाचे जे दुसरे उमेदवार होते ते अभित नाईक होते जे हे देखील इथे दाखल झालेले आहेत। ते देखील आतमध्ये आता जाताना दिसतील आपल्याला। आणि सर्वच जे उमेदवार आहेत शहर विकास आघाडीचे उमेदवार असतील त्यानंतर भाजपचे उमेदवार असतील हे देखील आता आपल्याला जाताना अभित नाईक हे देखील आता तपासणी करण्यासाठी म्हणजे मतमोजणी कक्षामध्ये जाताना आपल्याला दिसत आहेत। मतमोजणीमध्ये पोलीस जे आहेत ते प्रत्येकाला तपासून आतमध्ये सोडत आहेत। त्यांच्याकडे इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा त्यांचे फोन हे देखील आहे ते बाहेर ठेवण्याच्या सूचना त्यांना केलेल्या आहेत। आणि सर्वच जे उमेदवार आहेत ते आता मतमोजणी कक्षामध्ये दाखल होत आहेत। स्ट्रॉंग रूम मधील जे आहे ते आता जी मतदान यंत्र आहेत ती आता बाहेर काढली जातील आणि त्यानंतर मतमोजणी कक्षामध्ये ती ठेवली जातील आणि काही वेळातच निकाल स्पष्ट होईल। नेमका कोण जिंकून येईल हे देखील आपल्याला समजेल। त्यामुळे आपण एकंदरीत ह्या सर्वच गोष्टींकडे लक्ष ठेवून राहणार आहोत। साहिल बागवे सह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली।